इथे आईचे पेपर वाजले तुम्ही. हां होय ग. आज देखून त्या पॅरिस ऑलिम्पिक्स स्टार्ट नव्हे. इंडिया देखून 117 जन गेले की आमकां हे पण तक लायक मेडल मेळच्या पुरो. त्या नाही त्या ठीक आहे हंग पळे येते कसं नस म्हणून. त्या नाही वा. हां जाल्यार इंडिया T20 मॅच विन जाल्या त्या विषय वा. तुम्ही तुमगे एक मॅच त्यावर नाही त्या हंग पळे येते की. त्या विषयावर नाही वा. आणि खंच विषय बा. हांव एक पेपर 2 घंटे बसून पूर्ती वाजिले. पूरा इम्पॉर्टंट विषय मग गोतस. खंच विषय मिस झाला बा. वय वय तुम्ही न्यूज पेपर हाता घेतले रे 2-2 घंटे बसता ते खंच इम्पॉर्टंट अस की त्यांची वजूत ना तुम्ही हंग पळे येते कसं नस म्हणून. हां पळया मारती कसं नसत असल विषय. हंग पळे येते ह्या सिल्कचा अंगडींतो एक कपड घेतले 2 कपड फ्री देता येते. ओ तितलेंच वा. तांत कसं नस ग. कसं ना इतलेंच वे कसं नाही त्या कितले लायक अफेअर असा. एक कपड घेतल्यावर 2 मिळते काय असल चान्स मी मिस करची नका. आजी वच्चे माहिती अफेअर नाही मारती त्या ऑफर ऑफर. तू आणि तू गेले की इंग्लिश. हां त्यांची सांगितलं मग. ಅವನ್ಯಾಗ ಸ್ವಲ್ಪ ವೇಳೆ ಹಂಗೆ ಚಿರಬ್ಲ ರೀ ಮಕ್ಕೆ ಹೊಡ ನಾಮ ಗಲ್ತಿ ಕಿ ಇವನು ಒಗೋರು ಕಸನೆ ಪುಣ್ಯಕ ನೆಪ ಸಂಗೋನು ಹಂಗದಕ್ಕೊಂದು ಜುರ್ಚಿ ಲಾಯ್ಕ इथे इथे ऐकलवा ಮಕ್ಕ ಮಕ್ಕ ಜೋರು ಪಾಟ್ ಯಾಕಂದ್ರೆ ಮನೆ ಗುಳುಗುಳು ದತ್ತಸ್ಕೊ ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಕಷಾಯ ಕೊರ್ಗನ್ ಹಾಡ್ತಿಕಿ. हो होईवैते जायत आत्ता हाडता ಹಬ್ಬ ಆಯ್ಚಿ ದಿವಸಕ್ಕೆ ಬಚಾ ಹೌದಲ್ಲ. इथे तुम्ही हंगसत्वा मक्का आज सकण दाखवून जोर माते दुखतास ग. एक ಸ್ವಲ್ಪ ಚಹಾ ಕೊರ್ಗನ್ ಹಾಂಡ್ देत की. हो होईवैते जायत आत्ता कोण हाडता. ಹಬ್ಬ आईचे दिवस वरे बचावदले. तुमक दम ಗೊತ್ತಸ್ವ हांव कसले कशी करतास म्हणून सांगून तिगेले किरगी घेवची म्हणा रे. खाली तिक्क एक किरगी घेवची नाही. बगले घरची सरळा पंकजा तंका हंका पुरा फ्री अस म्हणून सांगून एक राशी किरगी घेता. त्याचे बिल पुरा हांवचे देऊ का. आणि आता मंथ एंड नव्हे मस्त टाईट अस तिक त्या पुरा विषय अर्थच आहे ना. हां इथे आयले हे या तुमका चहा कोण दिवचा. हा जायत ग. तुमका पॉट गुळुगुळू देवतेनी समजल की. हा होय ग. त्या कालीची समजला तू कशाय कोण दिल मगे. ಮತ್ತೆ दुखतस की तुमका कॉलेजात कुंचम कुनायली नवा पाय दुखी जमास की ते जड बॅग धरून गेनायली नवा हात दुखी जमास की. ना ग हा हुशार अस. हे कसं ना बा इतलं पुरा केअर घेता साली मगेला. हब्बा काय ना नवा तसला रक्त बाहेर सरते आम्ही त्या अंगल अंगडी वचून कापड घेऊन येया. अय्यो मक जोर पॉट दुखी स्टार्ट झालं मग. आत्ता निमगिल तन पुरा गुण अस म्हणली आत्ता कसं पडतो की काय ना बाहेर सोडणे येते. तिक त्या किरगीचे टॉपिक विसरले म्हणजे खुशेन तू हा माझी कॅन्टीन सम्म बटाटा बडखेले. आता मग निजोची पोटा दुख सुरू झाला. मग निजो दोन पोट दुखतास म्हणून हा तिक कशी सांगचे सांगल्यावर बरे ती नमगना. तुमक पुणे मेगेल कष्ट अर्थ जाते ना दहीकोर एक कमेंट सेक्शनात गेला ती. तुमगेल त्या कमेंट पळून पुणे तिक अर्थ जाताले. इथे हां हां आईल ग येतास. तुमका तुमका हे व्हिडिओ इष्ट झाला रे एक लाईक करून आमगेल चॅनलला सबस्क्राईब करून तुमगेल फ्रेंड्स लोट पुरा शेअर करा. आवनी नेक्स्ट एपिसोड मिळता. धन्यवाद.